स्वागत आहे आपलं भोईस किचनमध्ये. फॅमिलीसोबत असल्यावर हॉटेलमध्ये बच्चे कंपनीसाठी हमखास ऑर्डर केला जाणारा मेनू म्हणजे दाल खिचडा. चला तर मग आपल्या किचनमध्ये डबल तडका देऊन हेल्दी आणि टेस्टी दाल खिचडा बनवूया. हे बघा, असा सुंदर टेस्टी अगदी हॉटेलसारखा दिसणारा दाल खिचडा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी मठाची डाळ, 1 वाटी मसूर डाळ, 1 वाटी मूग डाळ, 1 वाटी तुरीची डाळ. सर्व डाळी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून अर्धा तास आधी भिजत घालणारे. 3.5 वाटी बासमती राईस घेतला आहे मी. हा मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून आणि थोड्याशा पाण्यामध्ये भिजत ठेवते. कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, 2 मध्यम आकाराचे टोमॅटो, कांदा घेतला आहे, आलं घेतलं आहे, 3 हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. हे बघा, मिरची अशी कापून घ्यायची बारीक साईजमध्ये. कुकर तापला आहे, आता तेल टाकून घेते. त्यामध्ये फोडणीसाठी 1 चमचा राई टाकून घेते. मोहरी अशी तडतडून झाली, त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. कांदा टाकला आहे बारीक चिरलेला. कांदा चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे. हळद घातले मी. बारीक कापलेला टोमॅटो टाकला आहे. त्यात आलं लसणाची बारीक पेस्ट बनवून घेतली आहे, ती टाकून देते आता. एक चमचा खडं मीठ टाकले त्यात. आणि या भिजून ठेवलेल्या डाळी सर्व मी टाकून दिलेल्या आहे. डाळ कमीत कमी अर्धा तास भिजायला पाहिजे, त्यामुळे त्या शिजतात पण चांगल्या आणि टेस्ट पण चांगली येते दाल खिचड्याला. 2 ग्लास पाणी टाकलं. कोथिंबीर टाकते. डाळीला चांगली उकळी आली आता आणि झाकण ठेवते. याच्या मी 4 शिट्ट्या काढून घेणार आहे, त्यामुळे डाळ ही आपली मऊसर शिजणार आहे. हे बघा, आता आपल्या 4 शिट्ट्या काढून झालेल्या आहेत. हे बघा, अशी मऊसर आपली डाळ शिजली. आता अशाच प्रकारच्या डाळीचं टेक्स्चर पाहिजे आपल्याला. चांगली हलवून घेते डाळ, म्हणजे एकत्र सर्व डाळ मिक्स होऊन जाईल. तडका देते आता मी. हा दुसरा तडका आहे आपला. बटर टाकून घेतलं, त्यामध्ये बटर थोडं जास्त टाकलं आहे मी. 1 चमचा जिरं घातलं आहे, त्यामध्ये हिंग टाकलं आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेतली आहे. स्वच्छ धुतलेला कढीपत्ता टाकते. कढीपत्ता चांगला कडकडीत होऊ द्यायचा आहे. अर्धा चमचा हळद टाकून घेते. 1 चमचा धन्याची पूड टाकली मी. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. हे सर्व मी कडकडीत असं फ्राय करून घेते. हा सर्व तडका मी डाळीमध्ये ॲड करून घेतला आहे. आता थोडं पाणी टाकते, म्हणजे राहिलेलं सगळं पॅनमधलं आपल्याला डाळीत ओतता येईल. हलवून घेते व्यवस्थित. उकळी आली, आता तांदूळ टाकून घेते त्यामध्ये. हे बघा, यामध्ये अर्धा चमचा लिंबू रस ॲड केला आहे मी, त्यामुळे आपलं जो तांदूळ टाकलेला आहे त्याचे तुकडे नाही होत. व्यवस्थित ते तांदूळ दिसतात आपल्याला शिजल्यानंतर पण. झाकण लावून घेते मी. 2 शिट्ट्या झाल्यानंतर आपण कुकर ओपन करणार आहोत. हे बघा, 2 शिट्ट्या झाल्या आहेत आता आपल्या. मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे दाल खिचड्याला. हे बघा, तांदूळ पण आपला व्यवस्थित शिजून झालेला आहे. ज्याप्रमाणे आपण हॉटेलमध्ये दाल खिचडा बघतो त्याचप्रमाणे आपला दाल खिचडा दिसतोय आणि सुगंध तर अगदी अप्रतिम असा येतोय त्याचा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते.
हालून घेते सगळी कोथिंबीर। हे बघा अशाच प्रकारे आपल्याला दाल खिचड्याचा घट्टपणा पाहिजे, यापेक्षा जास्त नको। झाकण ठेवते आता 5 मिनिटासाठी मी। 5 मिनिटानंतर बघा दाल खिचडा अजून घट्ट झालेला आहे आपला। तो जसा जसा गार होत जातो तसा त्याला घट्टसरपणा येत जातो, त्यामुळे आपल्याला अशाच प्रकारचा घट्टसरपणा पाहिजे। बाउलमध्ये काढून घेते आता। क्वांटिटी बघा तुम्ही, आपल्याला जी हॉटेलमध्ये क्वांटिटी भेटते ती 150 ते 200 रुपयामध्ये छोटीशी वाटी दिली जाते। एकच जणाचं पोट भरेल एवढं। आपण इथे खूप कमी खर्चामध्ये 4 लोक आरामात खातील एवढं दाल खिचडा बनवलेला आहे। हे बघा किती सुंदर असा हा दाल खिचडा झालेला आहे आपला। नक्कीच बनवून बघा। व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट्स करा। तुमच्या एका लाईकने मला खूप मोटिवेशन भेटतं, तर कृपया लाईक करा। खात राहा, मस्त राहा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।